नमस्कार. आरवी किचन चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण काळ्या वाटाण्याचं सांबार कसं बनवायचं हे पाहणार आहोत, तेही मालवणी पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 200 ग्रॅम काळे वाटाणे घेतले आहेत आणि ते मी 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. आता हे वाटाणे मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. यामध्ये थोडं पाणी घालूया आणि कुकराच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर कुकरच्या 4 शिट्ट्या होईपर्यंत मी सांबार बनवण्यासाठी लागणारं वाटण काढून घेते. त्यासाठी येथे मी अर्धा नारळ किंवा 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतलंय. 1 कांदा उभा कापून घेतलाय. त्यानंतर येथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्यात. 1 इंच आल्याचा तुकडा बारीक करून घेतलाय आणि जायफळीचे 2 छोटे तुकडे घेतले आहेत. तर आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी येथे मी तवा गरम करून घेतलाय. आता यावर लसूण पाकळ्या व आलं घालूया. आता ही लसूण व आलं थोडा वेळ परतून घेऊया. साधारण 2 मिनिटं परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये कांदा घालूया. आता कांदा थोडा वेळ भाजून घेऊया. कांदा भाजून झाल्यावर यामध्ये आता 1 मोठा चमचा तेल घालूया. त्यामुळे आपला कांदा व खोबरं एकसारखं व लवकर भाजलं जाईल. आता कांदा 2 मिनिटं परतून घेऊया. नंतर यामध्ये खोबरं घालूया. तर येथे मी सर्व खोबरं हे ओलं घेतलंय. याऐवजी तुम्ही थोडं सुकं खोबरं आणि थोडं ओलं खोबरं घेऊ शकता. आता हे खोबरं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. येथे मी आलं लसूण भाजून घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही सांबार बनविताना फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट घालू शकता. आता हे खोबरं चांगलं लाल होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेते. आता याच तव्यावर मी हे 2 जायफळीचे तुकडे घेतलेले ते परतून घेऊया. तर येथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर येथे मी खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर येथे वाटाणे कुकरमधून उकडून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता 4 शिट्ट्यामध्ये वाटाणे चांगले उकडलेले आहेत. आता यातील अर्ध्यापेक्षा जास्त वाटाणे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत आणि थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचे नाहीये. खूप असे बारीक लावले तर आपलं सांबार चांगलं होणार नाही. आणि इथे थोडे वाटाणे मी ठेवलेले आहेत. आता हे वाटाणे मी मिक्सरमधून फिरून घेतलेले आहेत. तर आता आपण सांबार फोडणीला घालूया. त्यासाठी येथे मी साधारण 1 मोठा चमचा तेल गरम करून घेते. यामध्ये आता 2 तमालपत्र घालूया व 1 दालचिनीचा तुकडा घालूया. आता यामध्ये अर्धा कांदा बारीक कापून घालूया. आता हा कांदा या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता ही सांबार मी मालवणी पद्धतीने करते आहे. त्यामुळे यामध्ये 2 चमचे मालवणी भाजका मसाला घालते. आता हा मसाला या तेलामध्ये परतून लगेचच आपल्याला जे खोबऱ्याचं वाटण आहे ते घालायचं आहे. आता हे वाटण या मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये उकडून घेतलेले वाटाणे थोडे साईडला ठेवलेले ते घालूया. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला सांबार जेवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आता यावर झाकण ठेवून चांगली उकळी येऊ देऊया. तर येथे तुम्ही बघू शकता सांबारला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यावर पुन्हा याला 2 मिनिटं शिजू देऊया. कोथिंबीर घातल्यावर 2 मिनिटांनी गॅस बंद करूया. जर यामध्ये घालायला मालवणी भाजका मसाला नसेल तर यामध्ये लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालून तुम्ही सांबार बनवू शकता. तर इथे सांबार बनवून तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मालवणी पद्धतीने सांबार नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.